या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सना। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। पालकमंत्र्यांचा निधी, सार्वजनिक बांधकामची तत्परता, आंगणेवाडीचे रस्ते खड्डेमुक्त। दादागिरी करून रिफायनरीला विरोध करू नये, उद्योग मंत्री उदय सामंतांनी ठणकावलं। आणि तिलारीच्या कार्यकारी अभियंत्यांनी केला 40 कोटींचा गैरकारभार, बाबूराव धुरींचा गंभीर आरोप। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of Tizer super soft shirts। आता पाहूया सविस्तर बातम्या। ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। आंगणेवाडीच्या भराडी देवीची जत्रा 4 फेब्रुवारीला होते। यावेळी भाजपची न भूतो न भविष्यती अशी सभा होणार आहे। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह अर्ध कॅबिनेट येणार आहे। यासाठी सुमारे 50,000 भाजपचे कार्यकर्ते उपस्थित असणार आहेत, असा दावा भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली यांनी केला। तर 73 किलोमीटरच्या डांबरीकरणासाठी 18 कोटींचा निधी पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी दिलाय। यासाठी भाजप जिल्हाध्यक्ष राजन तेली आणि अतुल काळसेकर यांनी कोकण 7 लाईव्हशी बोलताना सांगितलंय। पाहूया। तब्बल 73 किलोमीटरचे 17 कोटीचे रस्ते पालकमंत्र्यांनी करून दाखवलेले आहे। अंगणवाडीसाठी भाजप पण सज्ज झालेला। आपल्यासोबत आहे जिल्हाध्यक्ष राजेंद्र तेली। 73 किलोमीटरचे रस्ते आहेत अंगणवाडीला जोडणारे आणि ते पण 17 कोटीचे। खरं तर पालकमंत्र्यांनी करून दाखवलं असं म्हणायला हरकत नाही आणि त्यांनी सगळ्यांनी त्यांचं कौतुक केलं। पहिल्या त्यांच्या कामाबद्दल कसं कौतुक करणार आहात? अंगणवाडीच्या आधी 2-3 दिवस सगळं अंगणवाडी सज्ज होत असताना मी सुरुवातीलाच पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब यांना मनापासून धन्यवाद देईन की आदरणीय चव्हाण साहेब हे भराडी देवीचे भक्त आहेत आणि त्यांनी आत्ताच नाही पहिल्यांदाच ठरवलं होतं की इथं आगळं वेगळं काम आपण या ठिकाणी करून दाखवायचं आणि म्हणून 73 किलोमीटरचे जे रस्ते आहेत, जवळजवळ 9 रस्ते आहेत, हे रस्ते आज या ठिकाणी केलेत। मी मनापासून भारतीय जनता पक्ष सिंधुदुर्गच्या वतीने आम्ही सगळे कार्यकर्ते त्यांचं अभिनंदन करतो। त्याचबरोबर एवढ्यावर ते थांबले नाहीत, तर इथल्या लोकांनी ज्या ज्या गोष्टी मागितल्यात, पाण्याचे टाके मागितल्यात, इथं सुलभ शौचालय टाईप व्यवस्था वेगळी मागितली। आज आपण 70 टॉयलेट यांना देतोय। 50 टॉयलेट एका बाजूला, 2 एसटी स्टँड आहे, तिथं 10 टॉयलेट वेगळे देतोय। भुयारी त्यांनी आपल्याला विद्युतच्या ज्या लाईन्स होत्या त्या जायलासाठी त्यांनी मागणी केली, आपण ती पण त्यांना त्या ठिकाणी दिली। जेवढ्या मागण्या त्या लोकांनी केल्या त्या फुलफिल करण्याचा प्रयत्न आज रवींद्र चव्हाण साहेबांनी केलं। मी मनापासून त्यांचा आभारी आहे, मनापासून त्यांना धन्यवाद देतो। आई भराडी देवीने त्यांना दीर्घ आयुष्याने उत्तम आरोग्य देवो अशा प्रकारची मी प्रार्थना करतो। हे सगळं होत असताना मुख्यमंत्री येत आहेत आणि उपमुख्यमंत्र्यांची म्हणजे भाजपची 4 तारखेला सभा होते। सज्ज झालेला भाजप सगळे कार्यकर्ते, कशी असेल सभा? मी आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री शिंदेसाहेब आणि आमचे नेते आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या दोघांना पण या ठिकाणी या अंगणवाडीच्या लोकांनी निमंत्रित केलेलं होतं। ते या ठिकाणी येत आहेत। मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत पण करतो आणि त्यांच्याकडून आमच्या ज्या अपेक्षा आहेत कोकणाच्या, विशेष करून सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या, त्या पूर्ण करण्यासाठी आज आम्हाला तशी वेळ देवीच्या कृपेने आम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे। आम्ही मुख्यमंत्र्यांचं पण स्वागत भारतीय जनता पक्षातर्फे जोरदार स्वागत या ठिकाणी करणार आहोत। मुख्यमंत्र्यांसोबत येणारे त्यांच्या मंत्रिमंडळात सहकारी त्यांचंही स्वागत करणार आहोत आणि त्याचबरोबर दुपारच्या सत्रात आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब या ठिकाणी येत आहेत। आमचे भारतीय जनता पक्षाचे त्यांच्याकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत। मला खात्री आहे की त्यांनी आम्हाला जाहीर सभेला पण या ठिकाणी वेळ दिलेली आहे, जो आम्ही आनंदोत्सव साजरा त्यांच्या उपस्थितीत त्या ठिकाणी करू। त्यांच्याबरोबर राणेसाहेब असतील, त्यांच्याबरोबर विनोदजी असतील, आशिष शेलार साहेब असतील, पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आहेतच,
प्रवीण दरेकर असतील, प्रसाद लाड असतील, अनेक आमचे मान्यवर जे मुंबईतले सगळे नेते मंडळी आहेत ते ह्या ठिकाणी येतील आणि एक भारतीय जनता पक्षाचा आत्तापर्यंत झाला नाही एवढा मोठा उपक्रम या सगळ्या माध्यमातून या ठिकाणी उभा राहील आणि आमच्या ज्या कोकणवासियांच्या ज्या अपेक्षा आहेत या पूर्ण करण्यासाठी आम्ही त्यांना त्या ठिकाणी साकडं घालू. आणि मला खात्री आहे आज ज्या पद्धतीने कार्यक्रमाची तयारी सगळेच माझे सहकारी आणि ह्या जिल्ह्यातले सगळे नेतेगण, जिल्ह्यातले कार्यकर्ते ज्या पद्धतीने तयारी करतायत, तर ही जी सभा आहे ही न भूतो न भविष्य अशा प्रकारची होईल, इतिहास त्याची नोंद घेईल अशा प्रकारची सभा आमचे कार्यकर्ते या ठिकाणी करून दाखवतील. याच्या मागचा उद्देश एकच होता की वरच्या लोकांनी जे आम्हाला सांगितलं पार्लमेंट टू पंचायत, ती प्रक्रिया आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात पूर्ण झाली आहे आणि म्हणून आज अशा प्रकारचा आनंदोत्सव सिंधुदुर्ग बदलतं आहे हे या ठिकाणी आम्हाला त्या ठिकाणी दाखवून द्यायचं आहे. मला खात्री आहे की ह्या सगळ्या कार्यक्रमाचा इथल्या कुठल्याही म्हणजे चांगलेच परिणाम आपल्या जिल्ह्याच्या सामाजिक आणि सगळ्या आर्थिक व्यवस्थेवर या ठिकाणी होतील आणि कुठल्याही परिस्थितीत त्रास अंगणेवाडीतल्या भाविकांना किंवा इथल्या लोकांना होणार नाही याची खबरदारी आम्ही सगळी मंडळी या ठिकाणी घेणार आणि तशा प्रकारचं वचन आम्ही या सगळ्या ग्रामस्थांना दिलेलं आहे. मुख्यमंत्री पण असतील व्यासपीठावर? ते मी आज सांगू शकणार नाही, तो भारतीय जनता पक्षाचा कार्यक्रम आहे, पण स्वागत आम्ही जरूर करणार. अतुल काळशेकर हे आज सातत्याने या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचं कार्यालय उभं करतात, इथल्या लोकांसाठी चांगल्या प्रकारचे उपक्रम या ठिकाणी राबवत आहेत. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचं स्वागत आम्ही मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाने इथंही करू, जिथं चिपीच्या एअरपोर्ट होतं तिथंही करू आणि त्यांची जशी इच्छा असेल, त्यांनी आम्हाला तिकडे शुभेच्छा द्यायची इच्छा असेल, त्यांच्याशी बोलून चर्चा करूनच पुढचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेऊ. उपमुख्यमंत्री येत आहेत, अर्थमंत्री आहेत ते, आणि विशेषतः कोकणातले प्रश्न, तुम्ही विरडीमध्ये स्वतः गेलेला होता, तो एक प्रश्न आहे. अनेक राजकीय प्रश्न असतील ते बाजूला ठेवतो. विकासाच्या दृष्टीने काय वाटतं? विशेष पॅकेजची घोषणा करण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि असं चित्र आहे. काय वाटतं आपल्याला? विशेष पॅकेजपेक्षा आज पालकमंत्र्यांनी काही नवीन नवीन उपक्रम हातात घेतले आहेत. उदाहरणार्थ रेल्वेचं लूक बदलावेत आणि एअरपोर्टसारखं रेल्वे स्टेशन दिसावं, टुरिझम जिल्हा आहे, असे अनेक प्रश्न त्यांनी मांडले, त्याला चालना मिळावी. आणि सातत्याने आमची लोकांची या ठिकाणची मागणी जी होती की इथलं जे सीवर्ल्डचा प्रकल्प आहे तो पूर्ण व्हावा. त्याच पद्धतीने आमचे जे गड किल्ले आहेत, सिंधुदुर्ग असेल, आमचा विजयदुर्ग असेल, असे जे रांगणागड असेल, हे गड किल्ले आहेत त्याचा विकास त्या ठिकाणी करावा. जी MIDC आमची आडाळीची आहे ती ऊर्जित अवस्थेत त्या ठिकाणी ताबडतोब त्या ठिकाणी सुरू करावीत. बाजूला जे आपण सातत्याने आमची भारतीय जनता पक्षाचे प्रयत्न करत आहे, प्रमोद जठार विशेष करून प्रयत्न करतात, तो आमचा नाणारचा प्रकल्प आहे तो त्या ठिकाणी पूर्ण करा. आजचं आमचं जे इंटेन्शन आहे ते सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी, इथल्या तरुणांसाठी ज्या काही नोकऱ्या तयार व्हायच्या आहेत त्या इथंच व्हाव्यात अशा प्रकारची संकल्पना भारतीय जनता पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांची आहे. आज भारतीय जनता पक्षाची बसून वरपर्यंत सत्ता दिली आहे. आज राज्य सरकारने देवेंद्रजी असतील, शिंदेसाहेब असतील, राणेसाहेब असतील, या सगळ्यांनी मिळून आमच्या ज्या अशा आकांक्षा आहेत या पूर्ण इथल्या जनतेच्या कराव्यात, हीच मागणी आमची आज भराडी मातेच्या आशीर्वादाने या ठिकाणी आहे. तब्बल BSNLचे 4 टॉवर सुरू झालेले आहेत. उद्या जिओ सुरू होतोय, म्हणजे नॉट रिचेबल असलेल्या अंगणवाडी यावेळी भाविकांना रिचेबल पाहायला मिळणार आहे. नॉट रिचेबल होणार नाही. तशीच भारतीय जनता पक्ष अजून पण इथं व्यवस्था या ठिकाणी चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाने केलेली आहे, ती निश्चितपणे होईल आणि लोक यावेळी सुखी आनंदाने आपल्याला ह्या सगळ्या नेटवर्कचा उपयोग करून इथलं दर्शन पूर्ण देशभर आणि जगभर दाखवतो. धन्यवाद. येतोय शेवटचा प्रश्न घेऊन. अतुलजी, दरवर्षी तुमचा स्टॉल हा लक्षवेधी असतो भाजपचा, म्हणजे जेव्हा तुम्ही सत्तेमध्ये होता किंवा नव्हता, तुम्ही 26 जानेवारी म्हटलेलं की भाजपच्या या तिकिटावर निवडून आलेले आमदार आज मंत्री पाहायला मिळतात, विशेषतः सिंधुदुर्गाचे पालकमंत्री. या सगळ्याकडे बघत असताना पालकमंत्र्यांनी करून दाखवलं, काय वाटतंय? मी या निमित्ताने एवढंच सांगेन की एका टॅगलाईनवर आम्ही ही जत्रेतला विकासाचा मार्ग आम्ही दाखवतो आहे. सिंधुदुर्ग बदलतो आहे, सिंधुदुर्ग स्थिरावतो आहे. सिंधुदुर्गामध्ये पालकमंत्र्यांच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी केल्या 2014 नंतर, त्या सगळ्याचं आम्ही एक चित्रीकरण करतो आहे, ते लोकांपुढे प्रेझेंट करतो आहे. मला असं वाटतं की पालकमंत्र्यांचा माननीय नारायण राणेंच्या हस्ते एक सत्कार झाला होता पालकमंत्री झाल्यानंतर, आणि त्या सत्कारामध्ये त्यांनी एक वाक्य म्हटलं होतं, ते मला विशेष लक्षात राहतं. त्यांनी म्हटलं की भारतीय जनता पार्टी सगळ्या प्रकारच्या निवडणुका जिंकते. म्हणजे 325 ग्रामपंचायत सरपंच आमच्याकडे आहेत, सर्व पंचायत समिती आमच्या ताब्यात आहे, सर्व पंचायत समिती आमच्या ताब्यात, जिल्हा परिषद आमच्या ताब्यात आहे, बँक आमच्या ताब्यात आहे, सगळे खरेदी विक्री संघ आमच्या ताब्यात आहेत, विविध कार्यकारी सोसायट्या आमच्या ताब्यात आहेत. सगळ्या भारतीय जनता पार्टी जिंकतो. आणि पण मला या निमित्ताने हे सांगावंसं वाटतं, चव्हाणसाहेब असं म्हणजे सगळ्या निवडणुका आपण जिंकतो, पण ज्या निवडणुका
आपल्याला जिंकवतो, त्या मतदाराला जेव्हा वाटेल की आपण जिंकलो म्हणून, त्यावेळेला आपण खऱ्या अर्थाने चांगलं काम करतो असं वाटेल. या यात्रेच्या निमित्ताने जो आम्ही प्रेझेंट करतो आहे की आतापर्यंत आम्ही लोकांसाठी काय केलं आणि भविष्यात काय करणार आहोत, हे प्रेझेंटेशन या निमित्ताने करणार आहोत. आमचं व्हिजन मांडणार आहोत आणि हे सगळं आम्ही देवेंद्रजींना दाखवणार आहोत. मला 100% खात्री आहे की मुंबईपर्यंत हा सगळा मेसेज जाईल की सिंधुदुर्गामध्ये भारतीय जनता पार्टी खूप चांगल्या पद्धतीने काम करते, चांगल्या प्रकारचं नेतृत्व भारतीय जनता पार्टीचं, आणि त्याचे परिणाम मुंबईपर्यंत आम्हाला बघायला मिळतील. साहेब, शेवटचा प्रश्न, हायटेक स्टेज पाहायला मिळाला, यंत्रणा सगळी हायटेक वापरली, हे सगळं करत असताना सर्वसामान्य भाविक येणार आहेत, याच्यासाठी भाजपच्या वतीने काय विशेष देण्याचे प्रयत्न असणार आहेत? मग ते मोफत सरबत असेल किंवा अन्य सोयी, काय काय सुविधा देणार आहे? आज अनेक वर्ष अतुल काळे यांच्या माध्यमातून भारतीय जनता पक्षातर्फे खूप चांगली व्यवस्था केलेली असते. आज आपण या ठिकाणी हे काही सांगायच्या गोष्टी नसतात. भाविकांसाठी आता हे जे तुम्हाला रोड किंवा अन्य गोष्टी ज्या केल्यात त्या भारतीय जनता पक्षाच्याच पालकमंत्र्यांनी केल्यात, हे लक्षात घ्या. म्हणून ज्या ज्या काय अपेक्षा असतील भाविकांच्या, इथल्या नागरिकांच्या, हे 100% पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही सगळी मंडळी करणार. कारण शेवटी आईचे आशीर्वाद, परडी आईचे आशीर्वाद हे सगळ्यांसाठीच महत्त्वाचे आहेत. त्या भाविकांची गैरसोय होणार नाही याची काळजी आम्ही सगळी मंडळी घेऊ. धन्यवाद. किती लोक असतील उपस्थित? आमचा आकडा 50,000चा आहे. आपल्यासोबत हायटेक सभा होत असताना याच्यात भाजपने दावा केला की तब्बल 50,000पेक्षा जास्त लोक उपस्थित असतील, आणि हे सारं श्रेय त्यांनी रवींद्र चव्हाणांना दिले. कारण तब्बल 73 किलोमीटरचे 17 कोटींचे रस्ते आंगणेवाडीला जोडणारे आहेत. हे अतिशय चकाचक झालेले आहेत आणि रस्त्याने काट टाकलेले पाहायला मिळते. तब्बल 70पेक्षा जास्त कायमस्वरूपी टॉयलेट दिलेले आहेत. आणि निश्चितच रवींद्र चव्हाणांच्या या कामाबद्दल सगळे कौतुक करताना होताना पाहायला मिळते. निश्चितच तुम्ही जर आंगणेवाडीला येत असाल तर यावर्षीचे सगळे रस्ते, सिंधुदुर्ग आंगणेवाडीला जोडणारे तब्बल 73 किलोमीटरचे रस्ते 17 कोटी रुपये खर्चून टकाटक आणि हायटेक झालेले पाहायला मिळतात. त्यामुळे निश्चितच रवींद्र चव्हाण यांच्यासारख्या कणखर पालकमंत्री नेतृत्वाचं कौतुक होताना पाहायला मिळतं. कॅमेरामन वेदांश भरत केसरकर, कोकण 7 लाईव्ह, आंगणेवाडी, मालवण. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलेली भूपाळी रामकारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण तालुक्यातील प्रसिद्ध आंगणेवाडीची जत्रा 4 आणि 5 फेब्रुवारीला होते. यासाठी आंगणेवाडी जत्रोत्सवाच्या पूर्वतयारीला जोरदार सुरुवात झाली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांसह अनेक दिग्गज नेते या यात्रेला येणार असून श्री वार्षिकोत्सव ज्याला आम्ही म्हणतो तो 4 आणि 5 हे 2 दिवस यावर्षी फेब्रुवारीला आहे आणि त्याची पूर्वतयारी जशी तुम्ही बघत असाल की
जोशाने चालू आहे आणि आपण दरवर्षीप्रमाणे भाविकांची सेवा आणि सोय कशी होईल याच्यासाठी आपण प्रयत्न करत असतो आणि त्यासाठी आपण ह्यावेळी देखील आपण 9 रांगा ठेवलेल्या आहेत आणि तसंच VVIP जसे आपल्या ह्यावेळी मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री येणार आहेत त्यांच्यासाठी आपण सोय अशी केलेली आहेत की त्यांचं दर्शन भाविकांना त्रास न होता सोप्या पद्धतीने आणि सोयीस्कर होईल. आता जेवढे आमच्याकडे जी माहिती आलेली आहे त्याच्यामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आहेत, पालकमंत्री तर आमचे असणारच आहेत नक्की आणि राणेसाहेब येतात. तसंच बाकी आमदार खासदार येणारच आहेत त्यांच्यासोबत, पण केसरकर साहेब आहेत, असे बरेच नेते मंडळी येणार आहेत कारण मुख्यमंत्री आल्यामुळे बरेच नेते नक्कीच आणि दरवर्षी येणारे आमचे जे आहेत ते येतात. विनोद तावडे साहेब असे बरेच जण जे वर्षानुवर्ष येत आहेत ते नक्कीच येणार. तुम्ही जर रस्त्याने आला असाल आंगणेवाडीकडे तर तुम्हाला कळलं असेल की ज्या प्रकारे रस्ते बनवले गेले आहेत आणि आम्ही स्वतःहून आम्ही त्याच्यावर म्हणजे चाचणी केल्या आहेत. जसे रस्ते बनले गेले आहेत ते गेले 5 ते 7 वर्षांमध्ये कधीच नाही बनले आणि आम्ही कोणाही पार्टीसाठी नाही पण रवींद्र चव्हाण साहेबांसाठी नक्की बोलू की त्यांनी जे ह्यावेळी केलं आहे किंवा जे सोयी करतायत त्या कधीच झाल्या नव्हत्या. आम्ही जी मागणी केली ते आम्ही सांगतो आहे शेवटच्या क्षणाला पण ते येऊन ते लगेच स्वतःहून पुरं करत आहेत आणि त्या हिशोबाने ते स्वतःहून लक्ष घालून आपल्या माणसांना पाठवून आणि स्वतःहून येऊनही करत आहेत. आपल्या आता कोविडचं सावट असल्यामुळे 2 वर्ष थोडं भाविक कमी होतं, पण ह्या वर्षी नक्कीच 15 ते 20 लाख भाविकांची अपेक्षा आहे आणि त्याहून अधिक येण्याची आमच्याकडे भाकीत आहेत. पण देवीची अशा महिमाच असा आहे की लोक येत राहतात आणि आम्ही त्यांना थांबवू शकत नाही, पण ती ताकद देते की जेवढे पण भाविक येतील त्यांची सोय नीट होईल आणि दर्शन ते नीट करून त्या 2 दिवसात परत जातील. आम्ही जी मागणी केली त्यांच्याकडे, आम्हाला हे पाहिजे ते पाहिजे, सर्व मान्य आमचे मागण्या त्यांनी पूर्ण केल्या आणि जे काय आम्ही अजून मागतो आहे ते त्यांनी ठेवलं आहे बाकी म्हणजे करणार आहेत. जे आहे बाकी आहेत ते पण पूर्ण करणार आहेत ते. आणि मी पण आता BJPचं काम करतो इथे. मागणी म्हणजे अशी मागणी म्हणजे त्यांची पण देवीवर भरपूर श्रद्धा आहे, पण आम्ही मागणी ते केलीच आहे, पण त्यांची पण एवढी श्रद्धा आहे की त्यांनी त्यांच्या जे मनाला होईल ते आम्हाला पण त्यांनी सुचवून दिलं. त्यांनी ह्यावर्षी म्हणजे 2 वर्षाचा गॅप पडला आहे, त्याच्यामुळे ह्यावर्षी जवळजवळ 20 लाखाचा भावीचा अंदाज आमचा तर आहेच आहे आणि तेवढी आम्ही त्यांची सेवा पण करणार आहोत. सगळ्यांना पूर्ण 9 लाईन आहेत, तर 9 लाईनमधून दर्शन देणार आहोत व्यवस्थित. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. आज लोकांना हवी तशी सुखसोयीने युक्त घरं मिळत नाहीयेत किंवा मिळाली तर त्यांची फसवणूक होते, त्यांना तडजोड करावी लागते. त्यांच्या स्वप्नातलं हवं तसं सुखसोयीने युक्त घर मिळावं, त्यांच्या आयुष्यात सुख आणि शांती निर्माण व्हावी यासाठी आम्ही मार्गदर्शन करतोय. ही घरं मिळवून देताना ही योग्य दरात असतील या मिशनवर काम करत असताना आज आम्हाला 7 वर्ष पूर्ण होत आहेत. या 7 वर्षात आपले साथ आणि विश्वास फार मोलाचा होता. ही साथ अशीच असू दे, हा विश्वास असाच असू दे, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. दादागिरी आणि दडपशाही करून कोणीही रिफायनरीला विरोध करू नये ही माझी विनंती आहे, असं उद्योग मंत्री उदय सामंत म्हणालेत. रत्नागिरीत ते बोलत होते. याबाबत बोलताना मंत्री उदय सामंत म्हणालेत की रिफायनरीच्या बाबतीत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी परवा एका मुलाखतीमध्ये राज्य सरकारची भूमिका स्पष्टपणे मांडलेली आहे. रिफायनरीच्या बाबतीमध्ये परवाच्या एका मुलाखतीत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजींनी स्पष्ट भूमिका सरकारची मांडलेली आहे. कुठच्याही परिस्थितीमध्ये रिफायनरीच्या दृष्टीनं आम्ही सकारात्मक पावलं टाकतोय. रिफायनरी करण्याच्या दृष्टीनं जे काही गैरसमज शेतकऱ्यांचे आहेत ते जे काही गैरसमज आहेत ते दूर करण्यासाठी आम्ही यंत्रणा देखील उभी केलेली आहे. माझी एकच विनंती आहे की दादागिरी आणि दडपशाही करून कोणी रिफायनरीला विरोध करू नये. शेतकऱ्यांचं आम्ही ऐकायला तयार आहोत, त्यांचे प्रश्न ऐकून घ्यायला तयार आहोत, त्यांना चांगल्या पद्धतीचं पॅकेज द्यायला तयार आहोत. CSR ॲक्टिव्हिटीमधनं तिथल्या परिसराचा कायापालट करायला तयार आहोत. कौशल्य विकासाचं केंद्र तिथे द्यायला तयार आहोत, स्कूल द्यायला तयार आहोत, हॉस्पिटल द्यायला तयार आहोत आणि तिथल्या जनतेचा पूर्ण उद्धार करण्यासाठी शिंदे फडणवीस सरकार कटिबद्ध असताना दादागिरी करून जाळून टाकू, फोडून टाकू ही भाषा न करता सरकारबरोबर त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं चर्चा करावी. परंतु रिफायनरीसाठी आम्ही सकारात्मकदृष्ट्या पुढे जाणार आहोत एवढं नक्की. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.
अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम. अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा. डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस. मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108. भारतीय जनता पक्ष सिंधुदुर्ग जिल्हा आणि कोकणच्या वतीने माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र, तर महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांचा दौरा हा 4 तारीखला अंगणेवाडीच्या जत्रेसंदर्भात आणि भारतीय जनता पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना उत्साह देण्यासाठी एक आगळा वेगळा, म्हणजे मला वाटतं आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सर्वात पहिला आणि ह्याच्यापूर्वी केव्हाही न झालेला असा कार्यक्रम ह्यावेळी होत आहे. आणि या अंगणेवाडीच्या देवीच्या जत्रेच्या निमित्ताने आणि देवीच्या आशीर्वादाने माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब यांच्या आशीर्वादाने या कोकणामध्ये भारतीय जनता पक्षाचं कमळ सगळ्या ठिकाणी फुलण्यासाठी आमच्या या जिल्ह्याचे पालकमंत्री साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब आणि आमचे राजकीय गुरु माननीय नारायणराव राणेसाहेब, निलेशजी राणेसाहेब, नितेशजी राणेसाहेब यांच्या सगळ्यांच्या एक वेगळ्या कौशल्यामुळे हा कार्यक्रम संपन्न होत आहे. माझ्या हिशोबाने 50,000 नाही, इथे लाखोंच्या रूपामध्ये प्रचंड गर्दी होण्याची शक्यता आहे, कारण संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबरोबर कर्नाटक आणि गोवा बाजूच्या दोन्ही राज्यातनं लोक येणार आहेत आणि महासभा घडण्याची ही चांगली संधी आमच्या या कोकणवासियांना आम्हाला भेटत आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं स्वागत आणि भारतीय जनता पक्षाचे वरिष्ठ येणाऱ्या सगळ्या नेत्यांचं, येऊन नारायणराव राणे साहेबांनी आजपर्यंत केलेले प्रत्येक कार्यक्रम आणि रवींद्रजी चव्हाण साहेबांनी केलेले प्रत्येक कार्यक्रम हे अफलातून ह्यापूर्वी होते आणि हा तर कार्यक्रम एकदम आगळा वेगळा होईल. आमच्यासारखे सर्व आमचे जिल्हाध्यक्ष राजनजी तेली साहेब म्हणा किंवा संपूर्ण भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आगळं वेगळं स्वागत या नेत्यांचं करणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. तांबूस फुटता उधळलाली भूपाळी रामकारी, दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने, गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी. तिलारी जलसंपदा विभागाचे कार्यकारी अभियंता रोहित कोरे यांनी नको त्या ठिकाणी तिलारी कालव्याची कामं मंजूर करून शासनाच्या 40 कोटी रुपयांचा अपव्यय केलाय. 40 कोटी रुपये पाण्यात घातल्याचा गंभीर आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख बाबूराव धुरींनी केलाय. 8 फेब्रुवारीपर्यंत 40 कोटी रुपयांच्या उधळपट्टीची सखोल चौकशी होऊन कार्यकारी अभियंता कोरे यांच्यावर निलंबनाची कारवाई न झाल्यास 10 फेब्रुवारीपासून ज्या ठिकाणी हे चुकीचं काम सुरू आहे त्या आंबेली कालव्याच्या ठिकाणी आंदोलन छेडण्याचा इशारा बाबूराव धुरींनी दिलाय. पाहुयात नेमकं काय म्हणालेत बाबूराव धुरी. आघाडी सरकारच्या काळात 40 कोटीपेक्षा जास्त निधीचा अपव्यय इथले कार्यकारी अभियंता श्री कोरे यांनी केलेला आहे. चुकीची माहिती शासनापर्यंत पोचवून गरज नसताना अशा प्रकारच्या मंजुषा पेट्या त्यांनी मंजूर करून घेतल्या आणि शासनाची दिशाभूल केली. ठेकेदारांना काम मिळालं पाहिजे, ठेकेदारांचं हित फक्त बघितलं गेलं. खऱ्या अर्थानं हा सर्व निधी आहे तो उसप, पिकुळा, खोकरल इकडचा आंबेली भाग, त्याचबरोबर आई माटणा, वज्र, तळेकोट, अंबडगाव ह्या भागासाठी पाणी उपलब्ध करून देण्यासाठी शासनानं दिलेला असताना चुकीचा प्रस्ताव पाठवला गेला. गोव्यातल्या शासनाची सुद्धा दिशाभूल केली आणि महाराष्ट्र सरकारची सुद्धा दिशाभूल केली आणि अशा प्रकारचा अपयोग केल्यामुळे
आम्ही हे काम थांबवलेलं आहे. लोकायुक्तांकडे ह्या सर्व प्रकारची तक्रार आम्ही करतच आहोत. मात्र जोपर्यंत कोरे यांचं निलंबन होत नाही तोपर्यंत आमचं हे आंदोलन थांबणार नाही. आणि हे जे काम चालू आहे ते सर्व कामं ह्या ठिकाणी थांबली पाहिजेत. आणि सर्व पैशाची रिकव्हरी ही कार्यकारी अभियंता सी कोरे आणि संबंधित जे काही वरिष्ठ अधिकारी असतील त्यांच्याकडनं झाली पाहिजे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. SSPM मेडिकल कॉलेज आणि लाईफटाईम हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग वंध्यत्व निवारण, निदान आणि उपचार या अंतर्गत अत्याधुनिक सुविधा सवलतीच्या दरात उपलब्ध. सोनोग्राफी, लेप्रोस्कोपी, HSG, फॉलिक्युर स्टडी, हार्मोन टेस्ट, हिस्टोरोस्कोपी, IUI आणि इतर अत्याधुनिक सुविधांचा समावेश. स्त्रीरोग आणि वंध्यत्व निवारण शस्त्रक्रिया सवलतीच्या दरात. फोन नंबर 02367 234000. माननीय पालकमंत्री साहेबांनी म्हणजे विकासाचा धमाका नारायणराव राणे साहेबांसारखाच लावलेला आहे. आणि आगळा वेगळा धमाका लावला म्हणजे काय, अंगणेवाडीला जाणारे जे रस्ते आहेत ते 73 किलोमीटरचे रस्ते टोटली मला वाटतं बनवलेत आणि ते 17 कोटीच्या आसपास त्याचं बजेट आहे. आणि असं अचानक आगळा वेगळं वातावरण त्या एरियामध्ये तयार झालं आहे आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाची एक वेगळं वलय तयार झालं आणि लोकांमधनं उत्साह दिसतोय की जो विकास करू शकतो तो भारतीय जनता पक्षच करू शकतो, हे लोकांमध्ये मेसेज गेलेला आहे. ह्याच्यापूर्वी कसं होतं की आम्ही कुठल्या पक्षावर टीका करण्यापेक्षा ह्याच्यापूर्वी खड्डे आणि साम्राज्य हे ट्रॅफिकचं होतं. मला वाटतं नियोजन आयोजन हे माननीय पालकमंत्री साहेब आणि राणे साहेबांनी ह्याच्यापूर्वीच सगळं आयोजन केलेलं होतं आणि त्याचा फायदा आमच्या या संपूर्ण जनतेला, कोकणी जनतेला आणि महाराष्ट्रातनं येणाऱ्या सर्व जनतेला. तिथे एकही खड्डा बघू शकत नाही, म्हणजे त्यांनी कोणी म्हणावं तर एक खड्डा दाखवायचा आणि लाखोचं बक्षीस घ्यायचं, असं वेगळा कार्यक्रम या पालकमंत्री साहेबांनी, निलेशजी राणे साहेबांनी ह्या सगळ्या आमच्या भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाने केलेलं आहे. नाही म्हणजे मला एकच सांगायचं आहे की आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अंगणेवाडीची जत्रा अनेक शतकोशतकी होत आहे, परंतु ह्यावेळीची जत्रा ही आगळीवेगळी होत आहे. जसं अंबरनाथची म्हणा किंवा जम्मू काश्मीर वैष्णवदेवीची म्हणा, जसं वातावरण होतं तसा प्रकारे आमच्या या जत्रेला वलय झाले. इथे 25 मोबाईल टॉवर जिओ केबलचे झालेत. आज मला वाटतं उद्घाटनसुद्धा आहे जिओ केबलचं, त्यांच्या नेटवर्कचं. आणि BSNLचे 5 वेगळे टॉवर तिथे उभारण्यात आलेले आहेत कायमस्वरूपी. मला अभिमान वाटतोय अशा प्रकारचं भारतीय जनता पक्षाचे हे गव्हर्नमेंट आणि सरकार यांनी जे लोकांसाठी जे केलंय ते लोक केव्हाही विसरणार नाहीत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता चक्क फ्लॅटच्या दरात तयार बंगलो. आपल्या घराचं स्वप्न साकार करण्यासाठी कणकवलीत साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची खास ऑफर. उत्कृष्ट डिझाईन, दर्जेदार बांधकाम आणि मुलांना खेळायला बागडायला हक्काचं अंगण उपलब्ध. बंगलोचे मालक होण्यासाठी आजच संपर्क साधा. साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स, कणकवली. मोबाईल नंबर 9420 73 94 18, 86 057 41 030 आणि 95 45 18 99 89. सावंतवाडी बाजारपेठेतील भाजी मंडई ही आपल्या नगराध्यक्ष पदाच्या कार्यकाळात मंजूर करण्यात आली होती. त्याचे लवकरच भूमिपूजन करण्यात येणार असल्याची माहिती माजी नगराध्यक्ष संजीव परब यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. दरम्यान या मंडईच्या कामाला सुरुवात करण्यापूर्वी तिथे व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्यांच्या योग्य ती सोय करण्यात यावी, जेणेकरून त्यांना कोणत्याही प्रकारचं नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी असं मत त्यांनी व्यक्त केलं. सावंतवाडी शहरामध्ये नवीन मंडई होत आहे आणि ही मंडई आमच्या कारकिर्दीत आम्ही मंजूर करून घेतली. त्याचा पुरावा म्हणजे हा प्लान आहे, ही माझी सही आहे, हा माझा प्लान आहे. यावर माझी सही आहे, शिरोंची सही आहे, आर्किटेक्टची सही आहे. तर हे मी अशासाठी दाखवलं की
सावंतवाडीच्या जनतेला सुद्धा समजलं पाहिजे की नगराध्यक्ष आणि त्यांच्या टीमने सावंतवाडीत काय काम केलं. कोरोनाच्या काळात सुद्धा आम्ही काम करू शकलो याचा मला जास्त आनंद होत आहे. आणि आता सध्या ही मंडळी उद्घाटनाच्या प्रतीक्षेत आहे. या उद्घाटन प्रतीक्षेत असणारा इकडचे जे व्यापारी आहेत, छोटे व्यापारी, भाजी विक्रेते, भुसारी दुकान, यांची सुद्धा योग्य सोय झाली पाहिजे. कारण ही मंडळी जवळजवळ 3 वर्ष हे काम चालेल. या 3 वर्षात कुठच्याच कुटुंबावर उपासमारीची वेळ येऊ नये याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. आज सर्व भाजी विक्रेते म्हणा, आज सर्वजण भेट घ्यायला आले आणि मला सांगितलं की आम्ही तुम्हाला पूर्णपणे सहकार्य करतो आणि जे आता जिथं बसतात ती जागा खाली करून देतो, पण आमची तुम्ही योग्य ठिकाणी सोय करा. आणि आम्ही त्यांना आश्वस्त केले की तुमची आम्ही योग्य प्रकारे सोय करू. हा आमचा शब्द आहे. उद्घाटनाची घाई न करता पहिल्यांदा जे व्यापारी आहेत, छोटे व्यापारी आहेत, त्यांची सोय झाल्यानंतरच उद्घाटनाची घाई करावी. जोपर्यंत त्यांचं योग्य पुनर्वसन होत नाही तोपर्यंत उद्घाटन करू नये. तुमच्या अपेक्षा कुठे आहेत? अशी तुम्ही पर्याय दिलात का? मी नेतृत्व करताय व्यापारी आहे का? मी आता व्यापाऱ्यांशी बोललोय तेव्हा त्यांनी आम्हाला सुचवलं जिथं राजकारणाची देवी बसते ती जागा आमच्यासाठी योग्य आहे, पण जो आंब्याचा सीझन येईल तो आम्हाला कुठेतरी बाहेरचे पर्यटक येतात तर आमची कुठेतरी बाहेर सोय करावी. त्या बाबतीत मी जावडेकरांशी बोलेन. त्यांच्या मागण्या मला आता कळलेल्या आहेत. मी जावडेकरांशी आणि पालकमंत्र्यांशी बोलून कोणाची गैरसोय होणार नाही, कोणाच्या पोटावर लाथ बसणार नाही याची निश्चितपणे काळजी घेतली जाईल आणि एकदम आनंदाच्या वातावरणात भूमिपूजनाचा कार्यक्रम पार करू. पण कोणती घाई न करता कोणाच्याही वैयक्तिक मतासाठी उद्घाटन लवकर करू नये. तुम्हाला सांगतो, मी फक्त जे भाजी विक्रेते बाहेर बसत होते त्यांना आत बसवण्याची, जे भाजी तिथं रिकामी राहायचं ते मार्केट तिथं आत बसवण्यासाठी त्यांना सांगितलं होतं. भाजी विक्रेत्यांना गालवलं नव्हतं. त्याच्यानंतर त्यांनी जेव्हा माझ्याकडे रिक्वेस्ट केली की आम्हाला बाहेर बसायला द्या, त्याच्यानंतर योग्य अंतर मनचं जे अंतर आहे योग्य अंतर ठेवून मी त्यांना बसवलं. कुठच्याही गरीबावर पोटावर लाथ मारण्याची आमची संस्कृती नाही. मी त्यांना बसवलं परत आणि फक्त जे दादागिरी करून जे पुढे मंडप घातले होते ते फक्त नियमाप्रमाणे जी दुकानं काही लोकांनी बसवले बेकायदेशीर होते ते हे केलं आणि मध्य अंतर ठेवून नंतर त्यांना बसवलं. म्हणजे त्यांच्या माहिती करून घेतली आणि त्यांना त्यांची ज्या म्हणून आज परत माझ्याकडे आले. किती बेकायदेशीर? 2च दुकानं होती. नाही फिरते तुमच्या विरोधात आंदोलन पण झाली. तेव्हा आंदोलनं झाली असती तर आज इथे आले नसते ना. आज माझ्या ऑफिसमध्ये आले. मी माझी नगराध्यक्ष आहे आता, तरी सुद्धा एक विश्वास ठेवून माझ्याकडे आले. म्हणजे त्यांना माहिती आहे सावंतवाडीत एकच माणूस आहे ज्याच्यावर आम्ही विश्वास ठेवू शकतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. पालकमंत्र्यांचा निधी, सार्वजनिक बांधकामची तत्परता, आंगणेवाडीचे रस्ते खड्डेमुक्त. दादागिरी करून रिफायनरीला विरोध करू नये, उद्योग मंत्री उदय सामंतांनी ठणकावलं. आणि हिलारीच्या कार्यकारी अभियंत्यांनी केला 40 कोटींचा गैरकारभार, बाबूराव धुरींचा गंभीर आरोप. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.